वाळवा येथे वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त हुतात्मा दूध संघाच्या वतीने पशुपक्षी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले। हुतात्मा दूध संघ येथे वैभव नायकवडी यांच्या 52व्या वाढदिवसानिमित्त पशुपक्षी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते। यामध्ये खिलारी खौंड, वळू, देशी गाय, संकरित गाय, पाडी, पंढरपुरी म्हैस, मुरा म्हैस, म्हैसाणा म्हैस, रेडी या जनावरांनी सहभाग नोंदवला। यामध्ये जातिवंत दुधाळ जनावरे मोठ्या संख्येने उपस्थित होते। प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती। या पशुदर्शनाला वैभव नायकवडी यांनी भेट देऊन बक्षीस वितरण करण्यात आले। यावेळी हुतात्मा दूध संघाच्या वतीने केक कापून वैभव नायकवडी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला। या कार्यक्रमास हुतात्मा दूध संघाचे अध्यक्ष गौरव नायकवडी, भगवान पाटील, बाळासाहेब पाटील, महादेव कांबळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले।